नमस्कार, स्वागत है तुमचं अर्चनाज रसोई मध्ये। आज मी तुम्हाला दाखवणार आहे कोबीची पातळ भाजी। ही पण तुमचीच फरमाइश आहे, म्हणजे तुमची फरमाइश अशी आहे काय माहिती का, की आम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या दाखवा। आणि तुम्हाला मी खरं सांगू का, ही भाजी मलाही येत नव्हती, ही मला माझ्या सासूबाईंनी शिकवलेली भाजी आहे। काय आहे कोबी म्हटलं आपल्या डोक्यात एकच उजेड पडतो, कोबीची डाळ घालून भाजी, कोबीची साधी फोडणीची भाजी, कोबीचा आपण पराठा करतो किंवा कोबीचे वडे करतो, कोबीची वडी करतो किंवा मग चण्याचं पीठ घालून थालीपीठं करतो। पण आता मी माझं लग्न झालं, माझ्या सासूबाई म्हणाले आज आपण कोबीची पातळ भाजी करूया। कोबीची पातळ भाजी कसं काय शक्य आहे, कशी होणार, पण त्यासाठी काय करायचं आहे बघत राहायचं आहे अर्चनाज रसोई। कोबीची पातळ भाजी किंवा रस्सा भाजी करण्यासाठी लागणारं साहित्य बघूया। साधारण अर्धा कोबी आपण बारीक चिरून घेतलेला आहे, दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, कोथिंबीर आवडीप्रमाणे, एक टेबलस्पून आपण मिक्स मसाला घेणार आहोत, अर्धा चमचा हिंग मीठ चवीप्रमाणे, अर्धा चमचा राई, अर्धा चमचा हळदी पावडर, 7 ते 8 किंवा 10 ते 12 कढीपत्त्याची पानं, शेंगदाणा आपण भिजत घातलेला आहे साधारण छोटी वाटी, एक आपलं मोठी वाटी नारळाचं दूध घेतलं आहे जरासं घट्टसर घ्यायचं आहे, तेल आणि पाणी। आता आपण करायला सुरुवात करूया। सुरुवातीला काय करायचं, आपण तेल घ्यायचं, ते गरम करायचं आहे आणि आपल्याला फोडणी करायची। साधारण 2 चमचे आपण तेल घेतलेलं आहे। आणि इथे बघा, ही भाजी तुम्ही डायरेक्ट सगळं कुकरला घालून शिजवली तरीही चालेल, आणि कुकरला शिजवायची नसेल तर मग शेंगदाणा तुम्ही भिजत घालायचं आहे, आणि ह्याच्यामध्ये शेंगदाण्याच्या ऐवजी तुम्ही जर चण्याची डाळ वापरली तरीही चालते। तर आपण तेल गरम झालं की त्याच्यामध्ये एका पाठोपाठ एक सगळं फोडणीचं सामान घालणार आहोत। तेल गरम झालेलं आहे, आता आपण त्याच्यामध्ये घालूया 1/2 चमचा हळदी पावडर, राई साधारण 1/2 चमचा, हिंग 1/2 चमचा, कोथिंबीर थोडी फोडणीला आणि वरून थोडी घालायची आहे, कढीपत्त्याची पानं 10 ते 12, कांदा 2 कांदे बारीक चिरलेले आहेत, कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे, चवीप्रमाणे मीठ, कांदा थोडासा झाला की मग आपण त्याच्यामध्ये कोबी घालणार आहोत। पूर्णपणे शिजून पण द्यायचा नाही, कारण कोबी बरोबर तो शिजणार आहे। थोडासा कांदा परतला की आपण त्याच्यामध्ये कोबी घालूया। आता व्यवस्थित परतून घ्यायचंय, कारण कोबी काय शिजल्यावरती थोडासा तुमचा अगदी कोमणार आहे, तो व्यवस्थित परतून घ्यायचंय। आता आपण ह्याच्यात शेंगदाणे घालूया, आपण जो मिक्स मसाला घेतलेला आहे 1 टेबलस्पून, नारळाचं दूध आणि थोडस पाणी घालणार आहोत। आणि ही आता पाणी घातल्यावर सगळं व्यवस्थित मिक्स करायचंय, आणि 1-15 मिनिटं ही शिजून द्यायची। 15 ते 20 मिनिटांमध्ये तुमची ही कोबीची भाजी तयार होते। तर आपण आता ही कोबी शिजेपर्यंत वाट बघू। कोबीची पातळ भाजी आपली तयार आहे। आता बघा, मी मगाशी तुम्हाला सांगितलं की आपण पटापट सगळ्या फोडण्या करायच्यात, आणि कुकरलाही आपण ही भाजी शिजवली तर चालते। जर कुकरला शिजवायचं असेल तर कांदा, तुमची कोबी आणि शेंगदाणा आणि हळद हिंग थोडंसं घालून तुम्ही शिजवून घ्या, आणि वरून मग राईची आणि कढीपत्त्याची फोडणी द्या त्याला। आता आपण हे काढून घेऊया। आणि वरून
नेहमीप्रमाणे आपण थोडीशी सजावटी करता कोथिंबीर कोथिंबीर घातली ना की आपली रेसिपी एकदम परिपूर्ण एकदम पूर्ण होऊन जाते। अशा प्रकारे कोबीची मस्तपैकी रस्सा भाजी किंवा पातळ भाजी तयार आहे। याच्याबरोबर काय खायचं आपल्याला गरमागरम भात। पण त्यासाठी तुम्ही काय केलं असेल सबस्क्राइब केलं असेल इंडिया फूड नेटवर्कवर आणि तुमच्याकडे काही वेगळ्या वेगळ्या छान भाज्या असतील तर मला लवकरात लवकर फीडबॅक द्या आणि त्यासाठी बघत राहा अर्चना रसोई।